आजी मुळे कशे लावलो हे 100 वाटो फ्रेश एकदम. काकी मांडोळे खायना आणलंय देवबागसून. मालवणची तू देवबागची. कशी आहे ते मांडोळे? ट्रॅफिक सुटल्यानंतर गर्दी बघा कसली झाली ती खपकन. तरी पण अजून ह्याचा एसटी जवळजवळ आता 10-15 मिनिटं झाली. सगळ्यांची भविष्य पेटीमध्ये पॅक करून कसे ठेवले गावात. मित्रांनो, कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचो बाजार खयचो आहे तुमच्या टायटलवरून लक्ष दिलं असतलंच. तर कसाल ते मालवण हे रोड आहे ना, याच्यामध्ये अजून 3 बाजार लागतात आपल्याला. एक म्हणजे सुकळवाड, दुसरं कट्टा आणि तिसरं चौक्या. तर आज शुक्रवार आणि शुक्रवारचं असतं कट्ट्याचो आठवडी बाजार. तर मी इलाच आठवडी बाजारात कट्ट्यावरच्या आणि आत्ता उभं असं मी विठ्ठल रखुमाई मंदिर जा आपल्या बाजारपेठेमध्ये मध्येच असा. मित्रांनो, आजूबाजूचे जे गाव आहेत ना, त्या गावातनं छोटे मोठे व्यापारी हे व्यापार करूसाठी आपल्या कट्ट्याच्या बाजारामध्ये येतात. आणि कट्ट्याचा बाजार ह्यो मोठो बाजार असा. आपल्या जवळपासच्या पंचक्रोशीमधलो सगळ्यात मोठा बाजार म्हणजे कट्टा बाजार असा. मेन प्रॉब्लेम काय की कसाल मालवण रस्त्यावर मेन रोडवर ह्यो बाजार असल्यामुळे ट्रॅफिकचा सामनो प्रत्येक बाजारा दिवशी करूचो लागतं आणि अर्धो पाऊण तास या ट्रॅफिकमध्येच वेळ जाता. तर आजच्या बाजारात आपल्याला काय नवीन बघूक मिळतं ह्या बघूया आणि कट्ट्याची बाजारपेठ कशी आहे ही सुद्धा बघूया. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर सबस्क्राईबचं बटन तेवढं दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण असं कसाल साईडला आणि ती जी बाजू आहे ती मालवण साईड आहे आणि ही बाजू आहे ती कसाल साईड आहे. तर कसाल साईडला ना बाजारपेठेच्या सुरुवातीकच समादेवीचा मंदिर आहे आणि तिथून पुढे मच्छी मार्केट आहे. यासाठी कसाला आणि ह्या मच्छी मार्केट आहे. आपण मच्छी मार्केटपासून सुरुवात करूया कारण आपण उलटे इलो शक्यतो तिकडनं येऊ होतो आपण मालवण साईडना. तर त्या बाजून आपण इलवू नये, कसाल बाजून इलव. तर आपण पहिला मच्छी बघूया. मच्छीच्या नंतर मग मच्छी मार्केट झाल्यानंतर मग बाकीचा बाजार आपण कव्हर करूया. मच्छी मार्केटमध्ये गर्दी आहे बघा. जाऊन आपण बघूया आतमध्ये कसे मासे इले आहेत ते. तरी हा एक वेगळा मच्छी मार्केट वेगळा केलेला बाजारपेठेपासून वेगळा आहे समादेवी मंदिराच्या पुढे. आजी मुळे कसे लावलो हे 100 वाटो फ्रेश एकदम. काम इलाय जरा बघून येत आहे. हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. तर हे रापणीत मिळालेले कुर्ले आहेत. 10 ते 12 कुर्ले आहेत. 100 रुपये वाटा. आणि बाकीचे पण मासे ताजे आहेत. काही ना आणतं की काकी? मालवणचे मासे आहेत त्यामुळे नक्कीच स्वस्त असतील. हे माकले आहेत बघा, माकुल. किती रुपये आहे या? 600 रुपये 500. आणि एक मोठा आहे बघा मासो. कसलो मासो हा तुम्ही ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा. हे मोरिया आणलं काय ना? ते आणलं काय ना? काकी म्हणतात दिल्लीत ना मासे आणूक नाही, मालवणसून आणले. 700 रुपये एक. काय जोडी? नको जोडी नको, एक 700 रुपये. फोटो सारखे पोच घे त्याचे. ह्यो ऑटो कसं लावलं? काका मासो कसं कापतात बघूया आता. काका खयचो मासो ह्यो? वडा हो. हा हा.
2 मिनिटात तुझं पोस्टमॉर्टम गेलं. तर मित्रांनो, मच्छी मार्केटच्या बाहेरच सुकी मच्छी आहे ही समोर दिसतात ती. आणि डाव्या बाजूक तिकडे बकरो कापलेलो आणि सरळ बाहेर गेलास की उजव्या बाजूक कोंबडीवाले. काकी मांडोळे खायना आणलंय देवबागसून. मालवणची तू देवबागची. कसे आहे ते मांडोळे? जे 50 रुपये ते बघा दिसतात समोर ते मांडोळे आणि आपल्या देवबाग मधलेच आहेत. आपल्या बाजारातले व्यापारी लाडाचो गोलमो प्रत्येक बाजारात आपल्या बऱ्याचशा बाजारात दिसले ते बघा. मित्रांनो, मच्छी मार्केटमधनं बाहेर इलो मेन रोडवर आणि या बाजूक SBIची बँक आहे बघा डाव्या साईडची. तिथून आता आपण खाली जाऊया. काय काय नवीन इलं आता बघूया. हे बघा गावठी भेंडे आहेत. छोटे भेंडे असतात गावठी पण चांगले असतात ते. तिकडे केळीचा बॉन्ड पण आता बघा. आता केळीचा बॉन्ड कसा कसा दा सांग माका कसा दा? आणि त्या बारक्या 20 रुपये. ही कशी हा? 20 ना पण 15 ना. ही गावठी लिंबा ही कशी म्हटलं? ही ती कशी? 20ला 5 आणि ही 50 6. 20ला 5 आणि 20ला 4 अशी 3 प्रकारची लिंब होती बघा. खायची आजी तू? कुठं आजी तू? मित्रांनो, या समोर दिसतात श्यामदीप प्रिंटर्स अँड ट्रेडर्स. हे जुना दुकान आहे खूप. म्हणजे आपल्या सिंधुदुर्गामध्ये मोजकी प्रिंटिंग प्रेसची दुकानं होती ना, आताच्या बोटावर मोजण्या एवढी. त्यामधलं ह्या एक दुकान आहे जुन्यातला. खूप जुना दुकान असा प्रिंटिंग प्रेस इकडे. म्हणजे ऑफसेट प्रिंटिंगची सगळी कामं बिल बुका लग्नपत्रिका वगैरे होतात. तर ह्या आपला कसाल साईडला बाजारपेठेच्या शेवटच्या टोकात. कोण कोण इकडे येलेले आहेत कमेंट करून नक्की सांगा. हे काकारड्या बोंडूचे काढलेले म्हणजे काजीचे. हा काजीचे. हा एकदम कोवळे नाही ते. हे चांगले चांगले झालेले होते. काही ना खायच्या गावचे वराडचे. हे 500 रुपये आहेत ना? हे 500 ना? शेकडा 500 आणि हे 400. हे किती म्हटलास? 400 रुपये दोन्ही. 100 हे पण 400 रुपये. 400 रुपये एक पीस. हां म्हणजे 400 रुपयाचे शेकडा. काका वराडीचे होते बघा. काजू घेऊन दिले चांगले आहेत काजू. वांगी गावठी असतात चांगली पातळ झाली बी वगैरे काय ना चवीवाली वांगी. ओके. ही गावठी अंडी आहे ती बघा. 12 रुपये एक अंडा. आणि या डब्यात किती आहेत की? 10 रुपये. किती आहे त्याच्यात? काही नाही इलं तू घेऊन ये. काही नाही इलं घेऊन घेऊन काही नाही इलं. गाव खायचं तुझं? पेंडूर रुसून इलं. आणि भाजी खायची आणलं कसली? 20 रुपये. आणि हे पण 20 रुपये होते बघा. आंबे घेऊन इल्या कैरी 20 रुपये. हां. तर मित्रांनो, बाजारपेठेच्या मध्यभागी विठ्ठल रखुमाई लक्ष्मीनारायण मंदिर. सुंदर असा मंदिर बांधलेला. हल्लीच बांधलेला मंदिर. बहुतेक गेल्या वर्षी याचं हे होतो कार्यक्रम होतो मोठो. 1 वर्ष झाला असं बांधून. तर या काकीन लग्नासाठी स्पेशल घेऊन इली आहे. जुन्या लोकांची लग्न जशी होत ना आता वापरतात की नाही का माहीत नाही, पण या जुन्या लोकांच्या लग्नांवेळी ह्या आपल्या प्रत्येक वेळी दिसायचा. आता रेडीमेड मिळतात ती वेगळी असतात. आणि इकडे ह्या पण आहे बघा. होय. ही दोन किती रुपये? 500 रुपये जोडी. आणि हायता एक त्याच्याबरोबर फ्री काय 600 रुपये. काय म्हणतो तू? स्वतः विणत? आणि ही शेळी किती रुपये? 50 आणि किती याक? 50 आणि याक शेळा आहे बघा. काय म्हणजे पाणी होय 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 माहिती आहे माका.
खैसून येला तू? नांदोसची तू? मी विरणीवरचो. हय हय. ही चिंच कशी दिलास? 20 रुपये एक. आणि हे 60ला अर्धा किलो आवळे. मित्रांनो इकडे मध्यभागी ना सगळं गावठी बाजार आहे बघा, दिसता तुमका तो सगळा गावठी आहे आपल्याकडे, म्हणजे आपल्या कोकणात पिकणारा. ही कशी आहे भाजी? कशी आहे ही? 10 रुपये. ही 10 रुपये आहे भाजी मुळ्याची. आणि ती लाल भाजी, लाल माठ. ही किती म्हटलं? किती रुपये ही? सगळा 10 रुपये. एवढा स्वस्त? ते किती? 20 रुपये. किती शेंगे आहेत? 3 शेंगे आहेत. हे बघा 10 रुपये. एकदम फ्रेश भाजी आहे, हिरवी गार एकदम. हातात घेतल्यावरच थंड लागतं, एवढी फ्रेश असा मस्त. 10 रुपये म्हणजे एवढा स्वस्त सगळा बघा. आमच्या कोकणात एवढा स्वस्त. तुमच्याकडे किती रुपये कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच बाजारात हे ना बघूक आपल्याला मिळत नाही. उकडे तांदूळ हे पेजीसाठी 1 नंबर. 250 रुपये किलो. आणि किती म्हटलं पायली कशी ती? 250 रुपये पायली. आणि किलो 80 रुपये ना? नाही 80 रुपये किलो आणि 250 रुपये पायली असे आहेत ते नारळ. नारळ पण बघा, नारळ पण मस्त मोठे नारळ आहेत. कसे काकी नारळ? 40 रुपये. बरे आहेत मग 40 रुपयाच्या मनाने बरे आहेत मोठे. वालीचे घर ते कशासाठी वापरतात? ते भाजी आहे ना, उसळ. 250 रुपये शेर. मस्त. बघितल्यावरच भारी वाटतात ते बघूनच. मगाशी बोललेलं आहे मी तुमका, 2 गाडी जर एकत्र येईल ना तर हे भरपूर ट्रॅफिक होता. जवळजवळ अर्धा तास आता ट्रॅफिक बघू नको एवढा होता. आणि मी आता असं शशी काकांच्या इकडेच. हे पानवले आहेत काका, आपल्या बाजारामध्येच यायचे पहिले, पण आता येत नाही शशी काका. काका कट्ट्यामधलेच रहिवासी आहेत ते. ट्रॅफिक सुटल्यानंतर गर्दी बघा कसली झाली ती गपकन. तरी पण अजून ह्याचा एसटी जवळजवळ आता 10-15 मिनिटं झाली. हे सगळ्या प्रकारची बियाणी आहे ती बघा. मको वगैरे आहे त्याच्यात. भेंडी आहे, घेवडा, पालक भाजी, मेथी, गवार, काकडी, सगळ्या प्रकारची बियाणी आहे. काप्या फणसाचे गरे पण आहे ते बघा, 50 रुपये वाटो. तर हे काका आपल्या गुरामवाडचे असत, ज्यांनी ही मातीची भांडी सगळी विकूक आणल्यानी आहेत. जी आपल्याकडे चूल पण आहेत. ही छोटी छोटी मडकी आहेत ज्यामध्ये आपण चिकन वगैरे बनवतो ना, चिकन हंडी वगैरे, तर ते त्या टाईपची हंडी आहे ती बघा. ही मस्त मस्त तिकडे छोटी हंडी पण आहेत. हे मोठी पण आहेत मडकी मातीची. काका ह्या तुमच्या हाताचा किती रुपये? 200 रुपये. आणि त्या मोठा 250 रुपये. ती चूल कशी आहे काका? 250 रुपये. तुम्ही स्वतः बनवतास? तर स्वतः काका बनवतात, गुरामवाडचे आहेत काका. त्यांच्याकडे ही सगळी मातीची भांडी आहे ती बघा. ते काका आपल्या विरणीच्या बाजारात पण येतात मडकी घेऊन विकूक. तर मित्रांनो इकडे एका शेराचं वजन केलेला अशी सगळी कडधान्य होती बघा, वेगवेगळ्या प्रकारची. मूग आपले काय ते मूग, चवळी, त्यानंतर बऱ्याच प्रकारचे असे वेगवेगळी कडधान्य आहेत. आणि ही काकी आपल्या बाजारात सुद्धा येतात. अंगणे काकांच्या ते बसलेली असतात, अंगणेच्या दुकानाच्या ते. तिकडे कोकमासुद्धा आहेत आणि आगूळसुद्धा आहेत. आगूळ किती रुपये आहे बॉटल? ती 100 रुपये बॉटल आहे, अर्धा लिटरची. 1 लिटरची 200 रुपये. आणि ह्या 150 रुपये कोकमाचं एक पॅकेट. या किती किलो आहे? 1 किलो ना? अर्धा किलोचा 150 रुपये. हे काका आपल्या कसालच्या बाजारामध्ये पण दिसलेले बघा, आठवतात काय? काश्मीरी आहे ना, समोरची आहे ती काश्मीरी 350. आणि ही बेडगी 150 रुपये. बेडगी 150 रुपये. ती 160. 160 कलरवाली. तिकडा 150 रुपये. ओके ओके. शंकेश्वरी 160.
अर्ध किलो 50. पानवाले काका आहेत आपल्या बाजारात असतात, सिद्धूच्या ते बसलेले. त्यांचा इकडे सचिन कोल्ड्रिंकचं दुकान आहे. लिंबू सरबत. चला लिंबू सरबत थोडा पिऊन जरा फ्रेश होऊया. काय म्हणतास? हो असं ना असं हे 40 रुपये घे. 40. त्यामध्ये तापलेलो आत्मा थंड करूसाठी एकच औषध आहे, लिंबू सरबत. बरा वाटला जरा. तर मित्रांनो समोर आपल्या विठ्ठल रखुमाई मंदिर दिसतं. आता बघा किती मस्त दिसतं मंदिर खालना. आणि जवळजवळ आता 11:30 वाजले आहेत आणि बाजार आटपत दिला. म्हणजे जवळपासनं कोकणातले बरेचसे बाजार आहेत ते 12पर्यंतच असतात. 12-12:30पर्यंत सगळे आटापतात. तर दुकानदार अजून असत, म्हणजे व्यापारी अजून असत, पण हळूहळू जसं बाजार झालं लोक घरात गेली आहेत, बाजार कमी झालो आहे बघा. आणि बऱ्याचशा लोकांकडचं सगळं साहित्य पण म्हणजे आणलेलं माल सगळं संपता. मित्रांनो पुढे आपल्याला दिसतं तर कट्ट्यावरचा पोलीस स्टेशन हा. आणि या स्टँड आहे एस टी स्टँड. ज्या रस्त्यावरच हा, छोटासा एस टी स्टँड हा, पण रस्त्यावरच आता कट्ट्यावरचा स्टँड. आणि इथपर्यंत बाजार संपलो त्यांचं, म्हणजे आठवडा बाजार इथपर्यंत असतं. आणि बाजारपेठ त्यांची पुढे खटावकरांचं एक हार्डवेअरचं दुकान आहे, तिथपर्यंत त्यांची बाजारपेठ आहे. तिथपासून खाली पेट्रोल पंपापर्यंत एवढी मोठी बाजारपेठ आहे. तर ही जी कुल्फी आहे ती कुल्फीवाले, पेप्सीवाले आणि शाळा कॉलेज यांचा वेगळं एक समीकरण आहे. प्रत्येक शाळा कॉलेज किंवा आपल्या शाळेच्या किंवा कॉलेजच्या बाहेर कुल्फीवाले असतातच. तर ही कुल्फी घेऊन मग शाळेचे माझे जुने दिवस आठवले. आणि ह्या आपला मागेचा दिसता वराडकर हायस्कूल कट्टा कॉलेज. तर ह्या कॉलेजमध्ये पण कोण कोण नक्की सांगा. कट्ट्यावरच्या आपल्या बाजाराचा व्हिडिओ कसं होतो तो सुद्धा आपल्याला नक्की सांगा तुम्ही. आणि आवडलं तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा. आपल्या इंस्टाग्रामवर पण पेज आहे कोणरे हो, तर त्याला पण फॉलो करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.